Hello, welcome you in the Rahul बेसिक केमिस्ट्री. आज आपण केमिकल कायनेटिक्स हे वर्ग 12वीचं एक युनिट पाहणार आहोत. ह्या युनिटचा काही पार्ट आपण आज डिस्कस करणार आहोत. जसा सुरुवात आहे द रेट ऑफ रिॲक्शन. नाउ व्हॉट इज मीन बाय रेट ऑफ रिॲक्शन? द रेट ऑफ रिॲक्शन डिस्क्राइब्स how rapidly the reactants are consumed or products form. मित्रांनो, एखाद्या रिॲक्शनमध्ये रिॲक्टंट किती स्पीडनी किंवा त्या कंझ्युम होण्याचा रेट किंवा त्या रिॲक्शनमधल्या प्रॉडक्टचा फॉर्म होण्याचा रेट म्हणजेच त्या रिॲक्शनचा रेट म्हणजेच रेट ऑफ रिॲक्शन. मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट इज द ॲव्हरेज रेट. बघा, मी तुम्हाला एक छान बेसिक गोष्ट सांगतो की इन केस तुम्हाला शिरा बनवायचा आहे, तो शिरा तुम्ही तुपात भाजत असताना जेव्हा तुपात भाजत राहता तेव्हा रवा हा जेव्हा तुम्ही तुपात भाजता त्याच्यापासून शिरा बनतो. जेव्हा जसा जसा टाईम पिरियड समोर जातो तसतसा रवा इज कन्व्हर्टेड इनटू शिरा. म्हणजेच ॲट बेसिक इंटरवल ॲट टाइम 0 द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रवा इज मॅक्झिमम अँड द कॉन्सन्ट्रेशन ऑफ शिरा इज 0. म्हणजे जेव्हा बघा मी इथे लिहितो शिरा इज कन्व्हर्टेड इंटू सॉरी रवा इज कन्व्हर्टेड इंटू शिरा. म्हणजे इथे रिॲक्टंट रवा आहे आणि प्रॉडक्ट शिरा आहे. जेव्हा टाईम 0 आहे म्हणजे रिॲक्शन सुरूच व्हायची आहे तेव्हा शिऱ्याचं कॉन्सन्ट्रेशन 0 असेल आणि तेव्हा रव्याचं कॉन्सन्ट्रेशन मॅक्झिमम असेल. पण जसा जसा टाईम समोर जातो तसतसं रव्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी होत जाते आणि शिऱ्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढत जाते. हे आपल्याला साधी गोष्ट माहीत आहे. म्हणजे जसजशी रिॲक्शन समोर जाते तसतसं रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी होत जाते आणि प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन वाढत जाते. म्हणजेच द रिॲक्टंट्स आर कन्झ्युम्ड म्हणजे कमी होत जातात आणि प्रॉडक्ट्स आर फॉर्म. मग ॲव्हरेज रेट म्हणजे ॲव्हरेज रेट इज इक्वल्स टू चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए स्पीसीस अपॉन चेंज इन टाईम. मग स्पीसीस कोणती असो, ते रिॲक्टंट असो की प्रॉडक्ट असो. म्हणजेच चेंजला आपण याने डिनोट करतो, त्याला डेल्टा म्हणतात. डेल्टा सी अपॉन डेल्टा टी. म्हणजेच सपोज द रिॲक्शन इज ए इज कन्व्हर्ट इन टू बी. ही एक रिॲक्शन आहे ज्यात ए हा बीमध्ये कन्व्हर्ट होत आहे. म्हणजेच ॲव्हरेज रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ ए काय असेल, म्हणजेच तो ए कन्झ्युम होण्याचा रेट काय असेल, मायनस का घेतला आपण इथं, कारण की तो कमी होत आहे, कन्झम्पशन होत आहे म्हणून मायनस. म्हणजेच आपण जेव्हा ही रिॲक्टंटचा रेट काढू तेव्हा मायनस येईल कारण की त्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी होत आहे. मायनस चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए. हे बघा, हे स्क्वेअर ब्रॅकेट डिनोटेड द कॉन्सन्ट्रेशन. कशाचं कॉन्सन्ट्रेशन कमी होत आहे, रिॲक्टंटचं ए आहे. म्हणजे मायनस चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अपॉन चेंज इन टाईम. मायनस काय घेतलं, कारण की इथं हा रेट काय होत आहे, याचं कॉन्सन्ट्रेशन काय होत आहे, कमी होत आहे म्हणून. आणि हा स्क्वेअर ब्रॅकेट डिनोटेड द कॉन्सन्ट्रेशन अपॉन चेंज इन टाईम. ॲव्हरेज रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ बी. आता इथं बी तयार होत आहे, इथे मायनस घ्यावं लागेल का, नाही, कारण की हा बी काय आहे, प्रॉडक्ट आहे म्हणून त्याचा रेट काय होत आहे, त्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढत आहे म्हणून तो प्लस चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी अपॉन चेंज इन टाईम. म्हणजेच ॲव्हरेज रेट ऑफ रिॲक्शन काय असेल, धिस इज इक्वल्स टू धिस. म्हणजे धिस म्हणजे काय, मायनस चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अपॉन चेंज इन टाईम इज इक्वल्स टू प्लस चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी अपॉन चेंज इन टाईम. एवढं कळालं. हां, नेक्स्ट बघा, इन्स्टंटेनियस रेट काढायचा आहे आपल्याला. इन्स्टंटेनियस रेट म्हणजे काय, द रेट ॲट ईच इंटरवल ऑफ टाईम. म्हणजे प्रत्येक इंटरवल ऑफ टाईमला त्याचा रेट किती असेल. तर आपण बघा, दोन ग्राफ पुट केले, ग्राफ ए अँड ग्राफ बी. ह्या ग्राफला एक्स ॲक्सिसला आपण टाईम घेतला, वाय ॲक्सिसला आपण कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट घेतलं. मग हा ग्राफ कशाचा काढला, तर हा ग्राफ ए ग्राफ आहे कन्झम्पशन ऑफ रिॲक्टंटचा.
म्हणजेच त्याचं बघा ॲट टाइम 0 द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट इज मॅक्झिमम, ॲट टाइम फ्लाइज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट डिक्रीजेस एक्सपोनेन्शियली. जेव्हा आपण ह्या स्लोपला एक टँजंट काढून आणि टँजंटवरनं जर एक्स ॲक्सिसवर परपेंडिक्युलर टाकल्यानंतर जो पॉईंट येईल दॅट इज अ इन्स्टंटेनियस रेट. तसाच सेम बी काढला आपण, एक्स ॲक्सिसवर टाईम घेतला, वाय ॲक्सिसवर कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रॉडक्ट घेतलं आणि ॲट टाईम झिरो म्हणजे जेव्हा रिॲक्शन सुरू ही व्हायची आहे तेव्हा प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन 0 असेल, मग त्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढत जाईल एक्सपोनेन्शियली. मग तिथनं याला ह्या स्लोपला जर आपण एक टँजंट काढला, टँजंटवरून जर परपेंडिक्युलर काढला, दॅट इज TL इज अ इन्स्टंटेनियस रेट ऑफ ए फॉर्मेशन ऑफ प्रॉडक्ट. हे दोन इन्स्टंटेनियस रेट. सपोज देर इज वन रिॲक्शन, मग इन्स्टंटेनियस रेटमध्ये डेल्टाच्या ऐवजी हा डेल्टा जो आहे आपण जो इथे लिहिला होता त्याच्याऐवजी डी लिहितात, स्मॉल डी, म्हणजे इन्स्टंटेनियस रेट, अ स्मॉल चेंज. बघा सपोज रिॲक्शन इज A plus B is converted into P. A plus B is converted into P. मग द रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ A काय होईल? मायनस चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ A अपॉन चेंज इन टाईम. जसं आपण इथे बघितलं बघा, इथे ॲव्हरेज रेट पाहिलं, इथे काय म्हणावं लागेल आपल्याला? इन्स्टंटेनियस रेट. मग इन्स्टंटेनियस रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ A इज इक्वल्स टू मायनस चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ A अपॉन चेंज इन टाईम. द इन्स्टंटेनियस रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ B काय होईल? जसं आपण इथे A साठी घेतलं तसं हे B साठी काय होईल? मायनस चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ B अपॉन चेंज इन टाईम. आणि नंतर इन्स्टंटेनियस रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ P काय होईल? प्लस चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ P अपॉन चेंज इन टाईम. मग द इन्स्टंटेनियस रेट ऑफ रिॲक्शन इज काय होईल? धिस इज इक्वल्स टू धिस इज इक्वल्स टू धिस. म्हणजे मायनस चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ A अपॉन चेंज इन टाईम इज इक्वल्स टू मायनस चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ B अपॉन चेंज इन टाईम इज इक्वल्स टू प्लस चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ P अपॉन चेंज इन टाईम. हे कळालं? म्हणजे मी इथे एक स्टेप स्किप केली तुम्हाला समजून सांगताना. म्हणजे इथे मी डायरेक्ट इन्स्टंटेनियस रेट ऑफ दिस रिॲक्शन लिहिलं, पण आधी तुम्हाला प्रत्येकाचा इन्स्टंटेनियस रेट लिहिणं आहे. मग बघा मित्रांनो, सपोज द रिॲक्शन इज A plus 3B is converted into twice C. एक रिॲक्शन आहे A plus thrice B is converted into twice C. म्हणजे यावरून मला असं समजते हे याला इथे जे आहे जसं Bचं हे 3 मोल, Cचं 2 मोल आणि Aचं काहीच नाही म्हणजे 1 मोल. जेव्हा 1 मोल A लागतो तेव्हा 3 मोल B लागतो आणि 2 मोल C तयार होतो. बघा कसं आहे, जेव्हा 1 मोल A 3 मोल B सोबत रिॲक्ट होतो तेव्हा 2 मोल C तयार होतो. म्हणजेच यावरून कसं होईल बघा, द इन्स्टंटेनियस रेट ऑफ ए B इज इक्वल्स टू 3 times the instantaneous rate of A. मग इन्स्टंटेनियस रेट ऑफ B काय होईल? मायनस D म्हणजे मायनस चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ B अपॉन चेंज इन टाईम इज इक्वल्स टू द 3 times इन्स्टंटेनियस रेट ऑफ A म्हणजेच मायनस D अपॉन D मायनस चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ A अपॉन चेंज इन टाईम इंटू 3 म्हणजे मायनस 3 इंटू चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ A अपॉन चेंज इन टाईम. आणि बघा जेव्हा 1 मोल A लागतो तेव्हा 2 मोल C तयार होतो. म्हणजेच याचा इन्स्टंटेनियस रेट याचा डबल आहे. म्हणजेच इथे प्लस येईल कारण की या प्रॉडक्टमध्ये आहे. प्लस चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ C अपॉन चेंज इन टाईम इज इक्वल्स टू मायनस 2 times द चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ A अपॉन चेंज इन टाईम. आता जर आपण हे सॉल्व केलं म्हणजे आपण हा 3 इकडे नेला तर 1/3 होईल, 2 इकडे नेला तर 1/2 होईल. म्हणजेच मायनस
change in concentration of A upon change in time is equals to minus 1 by 3 change in concentration of B upon change in time is equals to plus 1 by 2 change in concentration of C upon change in time. हा याचा इन्स्टंटेनियस रेट. असंच आपण कोणत्याही रिॲक्शनचा इन्स्टंटेनियस रेट काढू शकतो. फॉर एक्झाम्पल दिस इज अ रिॲक्शन. ह्या रिॲक्शनचा द इन्स्टंटेनियस रेट ऑफ ए कन्झम्पशन ऑफ ए काय होईल मायनस 1 बाय ए चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अपॉन चेंज इन टाइम. The instantaneous rate of a consumption of B काय होईल minus 1 by B 1 by small b into change in concentration of B upon change in time. The instantaneous rate of formation of C काय होईल प्लस काय आलं मित्रांनो कारण की तो प्रॉडक्ट आहे म्हणून फॉर्म होत आहे म्हणून 1 by C small c obvious change in concentration of C upon change in time, and the formation of the instantaneous rate of formation of B काय होईल plus 1 by D 1 by small d into change in concentration of capital D upon change in time. And the instantaneous rate of this reaction काय होईल this is equals to this is equals to this is equals to this म्हणजे minus 1 upon A change in concentration of A upon change in time is equals to minus 1 upon B change in concentration of B upon change in time is equals to plus 1 upon C change in concentration of C upon change in time is equals to plus 1 by D change in concentration of capital D upon change in time. आज के लिए इतना. Thank you.